नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीते सर्व वीक्षकांचं मोगाते स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. आमते देशांत सूक्ष्म, दक्ल्या आणि मध्यम ಕೈಗಾರಿಕೋ असत. ह्या ಕೈಗಾರಿಕೆನ್ಸನು ಜನಸ ಉದ್ಯೋಗತೆ ಅವಕಾಶತೆ ಮೂಲಕ ನಿರುದ್ಯೋಗ ಸಮಸ್ಯೆ ಉಣೆದಾನಸ. ಕೈಗಾರಿಕ आमते देशते सामाजिक आणि आर्थिक अभिवृद्धीचं मूलाधार. ಪ್ರಾಚೀನ ಕಾಲನ್ಸನು ದಕ್ಲಿ ಕೈಗಾರಿಕೆ ಮೂಲಕ ಗುಣಮಟ್ಟತೆ ಉತ್ಪನ್ನ ಉತ್ಪಾದನೆ ಹೋಯ್ತುತ್ತೆ. ಬ್ರಿಟಿಷ್ ಆಳ್ವಿಕೆ ಸಮಯರ ಸಂಪೂರ್ಣ ನಾಶದಾಲೆರೋ त्यानंतर स्वातंत्र्यानंतर ह्या क्षेत्र अभिवृद्धी झाल्या. दक्ल्या उद्यमते अभिवृद्धी आणि ह्यांच्या समस्ये गमनांत केंद्र सरकार 2000 इस्वींत ऑगस्ट 30 तारखेस समग्र नीती पॅकेज जारी हाडलेन आणि हा दिवस आंतरराष्ट्रीय ಕೈಗಾರಿಕಾ दिवस म्हणून घोषणे केलेन. दक्ली उद्यमी आणि ಒಟ್ಟು ಸೇರೋನು त्यांचे उत्पन्न प्रदर्शन आणि माराट करुव. समान मनस्क उद्यमी आणि विचार विनिमय करुव. उद्यम तज्ञांसनो माहिती घेऊन कौशल्य वाढव. ಸ್ಥಳೀಯ ಉದ್ಯಮ ಗುರುತಿಸುವನು ಪ್ರೋತ್ಸಾಹಿಸುವ. ಸಂಭಾವ್ಯ ಗ್ರಾಹಕಾಂಸನು ಹೂಡಿಕೆದಾरांचं ಒಟ್ಟು संपर्क साधने करुव. असा ह्या पुरा विचाराचं वेदिके होऊन निर्माण झाले. दक्ले उद्यमांसनो देशते नागरिकते आणि संस्कृती उಳಿಸೋನು वाढवे. तसंत पुढल्या जनांगाचं वर्गावणे करुवते ಮೂಲಕ मानवीय मौल्यते दृष्टींसनो सरळ जीवन उन्नत आलोचना जीवन क्रमास नांदिदान. आईच्या उद्यम प्रतिबिंब कार्यक्रमाचं मुख्य सोयरे होऊन वृत्तींतू KSRTC विभागांत चालक आणि निर्वाहक होऊन आणि प्रवृत्तींत नायक्स होम प्रोडक्ट्स म्हणून सांगवते स्व उद्यम आरंभ करून ಬೆಳವಳೆ साधक श्री गणपती नायक नरिमोगरू आमच्या ಒಟ್ಟು स्टुडिओसो आयलेसत. हाँ सर नमस्कार आणि तुम्हाचं ह्या कार्यक्रमाचं मोगाते स्वागत. ह्यांच्या ಒಟ್ಟು बोलवताना आधी ह्यांचे एक परिचय घेऊन येऊया. श्री गणपती नायक N हे सगळ्यासो हरीश नायक म्हणून चिरपरिचित. ह्यांचे गाव नरिमोगरू पुತ್ತೂರು तालुको. हे श्री देवण्णा नायक आणि श्रीमती शशिकला नायक ದಂಪತಿ ಅಂತೆ ಪೂತು. ह्यांचे धर्मपत्नी श्रीमती आशा नायक. नाकरा अनुषा नायक फर्स्ट PUC शिकतसा आणि आदित्य नायक 7 क्लासांतू शिकतसत. हास प्रत्यंतू KSRTC ಮಂಗಳೂರು ಹೆಂತು ಡ್ರೈವರ್ ಕಮ್ ಕಂಡಕ್ಟರ್ ಹೋನೋ असत. हिनी 2016 ಜನವರಿಯಿಂದ नायक्स होम प्रोडक्ट्स विशेष होनो लंच उत्पन्न स्व उद्यम आरंभ केलेन. ह्यांचे मार्केटिंग व्याप्ती ಸುಳ್ಯ, ಪುತ್ತೂರು, ಕಡಬ, ಬೆಳ್ತಂಗಡಿ आणि ಬಂಟ್ವಾಳ ತಾಲೂಕು. ಹಾಸ 2017-18 ಬೆಸ್ಟ್ ಕಂಡಕ್ಟರ್ ಅವಾರ್ಡ್ KSRTC ಕರ್ನಾಟಕ ಸ್ಟೇಟ್ ಅನ್ಸುನು ಗೌಲರ 2021-22 आणि 2022-23 ಅಂತೂ KSRTC ಮಂಗಳೂರು ಡಿವಿಜನ್ ನನ್ಸುನು ಬೆಸ್ಟ್ ಕಂಡಕ್ಟರ್ ಅವಾರ್ಡ್ ಹ್ಯಾಸ ಭಾಜನ್ ದಾಲೆ. असा तिंद अत्युत्तम निर्वाहक प्रशस्ती गौलने सुकीर्ती हेंते. गणपती तुमते एक विशेष व्यक्तित्व. तुम्ही KSRTC एक विभागांत ड्रायव्हर कम कंडक्टर होण्यासो हा एक वृत्तीच तुम्ही कसं आयके दालो? कॉल फॉर करताना आम्ही ॲप्लाय केला. मी मला SLCंत लाईक 86 मार्क होते. ते बेंगलोरांत इंटरव्ह्यू झाले. इंटरव्ह्यूंत येऊन मला 86% गावून मी फर्स्ट लिस्ट सिलेक्शन ड्रायव्हर कम कनेक्ट म्हणून फर्स्ट पुತ್ತೂರು डिपो आता नेक्स्ट मंगळूर डिपोस मध्ये ट्रान्सफर होऊन सेकंड डिपोन मी काम करेन. होय. आता तुम्ही KSRTC विभागात सेवेतन आधी ह्याच्याने आधी तुम्ही खेळ रीतीने काम करीत होतो. त्याच्या आधी साधारण 2001-2009 पुತ್ತೂರು ನರಿಮೂರು आमच्या घरालागिತ್ತು सांदीपनी रूरल एज्युकेशन सोसायटी ಅಂತೂ ಡ್ರೈವರ್ ಕಮ್ ಕ್ಲರ್ಕ್ ಅಂತ काम करत होतो. त्याचे ಒಟ್ಟು ಅಡುಗೆ
मुका मेलुचारक म्हणून मी ते काम करीत होतो. हां. आता एक लंचचा व्यवहार तुम्ही आरंभ केला. तुम्हाला ह्यांत एक व्यवहार आरंभ करू म्हणून कसं आहे एक आलोचना आहे. मी ಅದು ಸಾಧಾರಣ 8ನೇ ಕ್ಲಾಸ್ ಮತ್ತು माझे गुरुदल्ले कुडीनीರು पद्मनाभ प्रभू यांचे ओटू रांधपास हेल्पर म्हणून दायित्व होतं. तसं एक मी क्रमेण मी स्ವಂತ रांधपू शिकवून स्ವಂತ रांधपू करीत होतो. तसं एक शिकली विद्ये एक जीवनात उपयोगिಸುವೆ म्हणून एक उद्देश ठेवून मी लंच एक खैर एक फंक्शन अंतू मुख्य म्हणून लंच एक हवा होता. किती ग्रँड रांधापूर केला राहू लंच एक तिने ते एक सिंपल होऊन करीत होते. ते एक लाईक नॅचरल होऊन देऊया मग चुकून रीती एक देवाची एक उद्देशांत त्यात एक आಯ್ಕೆ करून घेतलं. हां हां. आता तुम्ही आता हा एक उद्यम आरंभ करूया खैना एक संदर्भ तुम्हाला एक अवकाश आहे ना. जर आम्ही त्यात आमचे ते संबंधाचे प्रसार गट अंगड असतात नागेश नायक राजेश नायक परा त्यांनी मग आमचे कॅटरिंगचे मी आधी रांधपत असताना जयराम प्रभू शेट्टी म्हणलो मग ಕೆಲವು रांधपाचे पर पद्मनाभ प्रभू कुडनीರು त्याच पर कॅटरिंग असतं आम्ही फर्स्ट लंच करून द्यावे सुरू केलं. त्याच कष्ट होत होतो सीझन पर मग आम्ही मार्केटिंग असं आग्रह पाहिजे. आता तुम्ही एक उद्यम आरंभ करताना कोणाचा पर सलहे सहकार घेतला. मुख्य म्हणून आमचे गुरूंचे सल्हे पर घेतले. पद्मनाभ प्रभू जयराम प्रभू मग असं माझे तसं म्हणून मग ಕೆಲವು आमचे ಹಿರಿಯ ಪ್ರಾಯचे बायकांचे ಕೆಲವು सल्हे पर घेतले आम्ही करू आता काय त्या. आता तुमच्या ह्या उद्यमांत खेळ नमुने ते लंच पर असा म्हणजे सुद्धा आता 8 वर्ष झाले 8 बगेचे लंच आता आम्ही करीत असा. मँगो कट मँगो मग मिडीचे असा हुणसेवळी करंडेकाಯಿ मग लिंबेचे असा लिंबेचे ಅಂದ್ರೆ रोस्टेड असा प्लेन असा मग मँगो ಅಂತೂ एक नवे आयटम यापटी एक लॉन्च केलं असं आम्ही मँगो चिल्ली ग्रीन चिल्ली मँगो कट मँगो पिकल तसंच मँगो रोस्टेड मी कसं 9 आयटम्स. हां हां. आता तुम्ही ह्या एक उद्यम असं मुख्य होर तुम्हाला कच्च्या वस्तू हव्या आंबे हवे नेल्लिकाई हव्या. आता ह्या पुरं तुम्हाला 365 दिवस तुम्हाला गवत नाही तर ह्या संदर्भात तुम्ही तुमचे व्यवहाराचं हवेदला म्हणजे कसा संग्रह करून घेता. म्हणजे ते लोकल ಅಂತ ಮಿಡಿ आम्ही सीझनला एप्रिल मे ಅಂತ ಶೇಖರಣೆ करून तोतो स्टॉक करून तोतो मीठांत घालून बेरा मीठ घालून स्टॉक करून तोतो. मग एक मँगो तोरले आंबे पुरा आम्ही वर्षीडी आम्हाला येतात बँगलो के आर मार्केट असून आमचं ते एक आमचे परिचयच असतं ते एनी टाईम असं सेंड करतात सुगमा पार्सल ಅಂತ घालून धाडून देतात. जडी तो आम्ही उन्हाळ्या रेट असताना सीझनला थोडे स्टॉक ಶೇಖರಣೆ करून तोतो. मग नेल्लिकाई पुरा सीझनला एप्रिल मे महिन्यात मग मिडी मे त्या महिन्यात मात्र आम्ही स्टॉक करून तो उपयोगतो. आता खैला एक अडिके म्हणताला ते एक पाकतज्ञ म्हणून एक असतो. तुमच्या ह्या लंचचं पाकतज्ञ कोण. आता माझ्या बायल मग वर्कर्स असतात पुरा रेडी करून जातात त्याला फायनल टच माहिती करायचे. ओके. तुमच्या ह्या व्यवहारांत किती जण ಒಟ್ಟು काम करीत असतात. आता 10 जण असतात. मार्केटिंग प्लस प्रोडक्शन पॅकिंग ಒಟ್ಟು 10 जण असतात. मग घरचं आता अम्मा अप्पा मग माझ्या बायल एक टाईम म्हणून लागतात. आता ह्या उद्यमांत प्रोडक्शन म्हणून सांगते एक विभाग म्हणता आल्यार मार्केटिंग म्हणून सांगते अनेक विभाग. प्रोडक्शन विभाग कोण बघून घेता त्याच्यानंतर मार्केटिंग विभाग कोण बघून घेता. प्रोडक्शन आता आम्ही 2019 सर एक आम्ही लोकल मात्र करीत असलो मार्केट पुत्तूर मात्र सण आम्हीच प्रोडक्शन मी ड्युटीज केल्यावर बाहेर करीत होते आम्ही असताना ओटवून करीत होतो. मग मार्केटिंग मी ड्युटीज येऊन फ्री असताना वार इडी नाही ते वारांत 1 दिवस पण मात्र पुत्तूर मार्केट मात्र करीत असलो मीच मार्केट करीत होतो. कोरोना नंतर आम्ही कोरोनाच्या टायमाला असं KSRTC आमचे AC ओलो बस झालं मी तर ड्युटी पर स्टॉप केलं ते सुमार मी ड्युटी नाही ते त्या टायमार आम्ही मार्केटचे चेड करावे आमच्या सांगायचे उद्देशांत पुरा बाकी तालुका सोची के जिके मार्केट स्टार्ट केलं. त्याच्यापर्यंत 2 वर्ष आता आम्ही सेल्समॅन आहे आणि एक ड्रायव्हर करून इंगड ते गाडी परचेस करून मार्केटिंग करीत असतात. आता हा एक उद्यम आरंभ करताना एक ಬಂಡವಾಳ ते आवश्यक असतं. पैसे ते क्रोडीकरणाचं नाही तर आर्थिक सहाय्याचं तुम्ही खेळ क्रम घेतला. स्टार्टिंग अंत माझ्या सॅलरीचे तुम्ही स्टार्ट केले क्रमेण मग माझ्या फ्रेंड्सनी पुरा मला हेल्प केले.
हे उद्यम करताना पोरांचे हेल्प तिने येऊन तुम्हाला हेल्प केलं असतं ಕೆಲವು जणांनी त्यांच्या घरातले ಕೆಲವು आंबे परत येऊन हेल्प केलं ते आमच्या आंबे असत आमच्या लिंबे असत वस्तू परवा मस्त हेल्प केलं असं सवून मला चिके सुलभ झालं आहे मी क्रमेण लास्ट इयर मी नंतर चिके मार्केटिंग थोडल्या करायच्या उद्देशांत माझे 3 वर्षात ते आम्ही केलेल्या सेल्सचे वर आम्ही GST फाईल मेंटेन करीत असतो आमचं मी आमच्या बँक असून आम्ही ओडी घेऊन मी चिके मार्केट थोडल्या करायला आता ह्या तुमते लंच ते उद्यमांत लंच एक रुची मात्र एक मानದಂಡ होईत नाही मार्केटिंग करताना ते आकर्षणीय होणं ಕೆಲವು ಅಂಶವೂ येतात आता इथे लेबल नाहीतर बॉक्स ह्याचे ಬಗ್ಗೆ कसा प्रयत्न आयलो त्यांना जास्त आम्ही फर्स्ट मी बँगलोर ड्युटी जायचं असताना मार्केटला जाऊन 1-2 डझन 1 डझन असं परत घेऊन येत होतो लास्ट क्रमेण लोकल आमचे बॉर्डर होता मुल्लेरिया कासरगोड डिस्ट्रिक्ट केरळ स्टेट ते मुल्लेरिया सांगायच्याकडे एक प्लॅस्टिक कंपनी असतात ते जाऊन आम्ही नेर होऊन त्यांच्या बोलून आयलो फर्स्ट आम्ही 1000 रुपयाची बाटली आणली तो नेक्स्ट देत सप्लाय केलं नाही ठीक आहे 1000 असून धरलं आता महिन्यास 1 लाख सर बाटली घरात सप्लाय देत असतात मुल्लेरिया असून स्कंदा प्लॅस्टिक समजावून नेक्स्ट लेबल माझ्या फ्रेंड एक चरण राज कोडल्यांत असतं ते ॲक्च्युली पुत्तूरचे तिने पुरा ते लोगो नाव पुरा आम्ही सिलेक्ट केलं लोगो पुरा त्यांच्यात डिझाईन त्यांच्यात त्याच्यात आयडिया करून मस्त आता बँगलोर पुरा फ्रेंड होऊन आता बँगलोरसून ते इथंच होतं स्टार्टिंग आता आम्ही पुत्तूर लोकल येतो ब्लॅक अँड व्हाईट स्टिकर पर करून करीत होतो क्रमेण आता 1-2 वर्ष ते कलरिंग डिजिटलाइज करून लेबल परची शो केलं तर तुमचं उत्पन्न एक आकर्षणीय हव्या म्हणून त्यापर प्रयत्न केलं आता एक उद्यम म्हणून सांगताना 1-2 हातांसून होत नाही सुमार जन हव्या होता तुमचे सिಬ್ಬಂದಿ वर्गते ಬಗ್ಗೆ काय ते सांगता सिಬ್ಬंदी वर्ग आता 4 जण दादी मी 5 जण बाईक असतात का पॅकिंग प्रोडक्शन लेबलिंग करे पॅकिंग करे पुन्हा मी लाईन सेल्स एक ड्रायव्हर एकला असता मी माझ्या घरसून बायले मी अप्पा अम्मा परवा चिकी पॅकिंग पण लागतात मुख्य व्यवहार मी नाही दिला परवा बाईक आता ह्या सिಬ್ಬಂದಿ असं तुम्ही एक उत्तेजन द्याव्या खेळण्या कार्यक्रम करून घेतलं असं त्याचं आता मंथली सॅलरी ते वाटतो वर्षास एकदा आम्ही आयुध पूजे लक्ष्मी पूजे म्हणजे आमचे वाहन पूजे आमचे मिशनरी टूल्स तो एक पूजा आयुध पूजा करतो त्या टायमार त्यांचं एक ड्रेस म्हणजे एक बोनस टाईप एक अमाऊंट ते एक 2-3 वर्षात देत असतात गणपती आता हा एक उद्यमे हेंतो प्रोडक्शन आणि मार्केटिंग म्हणून सांगते 2 विभाग असा ह्या 2 विभागांत तुम्हाला एक ಎದುರಿಸೋಲ್ಲ ಸವಾಲು ನೇತರ ಚಾಲೆಂಜಸ್ म्हणून सांगतो खेळल्या परत तर प्रोडक्शनच्या ಬಗ್ಗೆ ಅಂತಂದ್ರೆ आम्ही स्टार्टिंग ಅಂತ करताना अनेक 2 वर्ष असं या पाका सेट करत भारी भंग झालं सर एक करताना एक रीतीचे टेस्ट चेंज होत होते ಅಂದರೆ ತಿಕ್ಕ ಚೆಡುವचे ಮಿಟ್ಟು ಚೆಡುವचे मीठ उन्हाचे तिक्क उन्हाचे असं पुरा समस्या येत होत नाही 2 वर्ष मस्त ते पाक सेट करायला भारी कष्ट झालं होतं त्याला कस्टमरनी आता आमच्या आम्ही अंगडीच्या सांगत आमचे कस्टमर मस्त त्यांचं कन्व्हिन्स करून आम्ही सेट करीत गेलो 2 वर्ष लागले मस्त मार्केट पाक सेट करायला गेले क्रमेण मी सेट झालं आता मस्त कैली मीडिया म्हणजे कैली आयटम चेंज झाला म्हणजे पाक एक सेम टेस्ट साडवाचे एक ट्रेनिंग झालं मस्त तसंच टेस्ट आत्ता झालं कंप्लेंट येत नाही येई दिसतात ಅದನ್ನು ಮೇಂಟೈನ್ ಕರವತ್ತ ಅಂತ ಮಾರುಕಟ್ಟೆ ಅಂತ ತೆಂತೋಸ್ आहेत ಕೆಲಪಟ್ಟಿ मस्त सप्लाय द्या होत नाही तेव्हा त्या सीझन टायमार फस्टच पण मला मीन करीत असलं मी तर मार्केट खरवायच्या मस्त टायमाच्या अभावान तो बारी बंद होत होते तेव्हा कंप्लेंट्स येत होती देत नाही तेव्हा आम्ही एकदा करेक्ट सप्लाय द्यायला नाही झाल्यावर त्यांनी अनेक प्रोडक्ट गाव सेल करतात तेव्हा मार्केट भयंकर कॉम्पिटिशन तसं मी आम्ही भारी कष्ट होतं स्टार्टिंग मार्केट करताना म्हणजे मी KSRTC असं सांगून कन्व्हिन्स करून असं टायमाचे माझ्या अभावाचे तो मी रजेरो कळत होतो वारात 1 दिवस मात्र रजे असत होतं नेक्स्ट मी रात्री 10 घंटाच जाऊन मी शॉपमध्ये जाऊन एक मार्केटिंग केल्यावर मला स्पंदन दिले मी तुरंत स्टार्टिंग झालं पुत्तूर मार्केट मस्त स्पंदन केलं सर म्हणजे टायमिंग्स मला रात्री 8 घंटे येऊन गेल्यावर नक्कम सांगितलं नाही ते मार्केट म्हणजे सेल्स देत होते सो मला स्टार्टिंग कष्ट झालं मी सुलभ होईल आता तुम्हाला 8 वर्ष तुम्ही 8 वर्षात एक पाय ठेवलं ह्या व्यवहारांत नाहीतर उद्यमांत
आता तुम्ही एक सेट झालं असं एक उद्यमेंत सम बहुशः त्या सवाल म्हणून सांगू ते एक चॅलेंज होऊन पुढे घेतलं आणि त्या सवालांना परिहार दिलं. आता तुम्ही एक वृत्तींत KSRTC विभागांत चालक आणि कंडक्टर म्हणून काम करीत असावं, सेवा करीत असावं. अन्यकडसून तुम्ही एक स्वउद्यम आरंभ करून ते एक निर्वहण बघित असावं. ह्या दोन काम कसं मॅनेज करीत असावं? जर आता आमचं डे अँड नाईट ड्युटी असते ಕೆಲವಪಟಿ ನೈಟ್ ಡೌನ್ ನೈಟ್ येवची ड्युटी असतात. ह्या डे अँड नाईट ड्युटी जाल्यार मी आता डे जाताना रनिंग अंतर नाईट रेस्ट घेऊन असतो. डे रनिंग अंत मी कंडक्टर म्हणून काम करीत असताना मला याची कॉन्टॅक्ट करून हे व्यवहाराच्या ಬಗ್ಗೆ मेंटेन करायचे चान्स असतात. जर ड्रायव्हिंग केल्यावर मला रेस्ट हवा होता. त्या टायमार मात्र मी चेड ड्रायव्हिंग ड्युटी रेस्ट घेऊन असतो. घरा येयल्यार बघून येतो. आता मी ड्युटीस गेल्यावर तिथून म्हणजे बाहेर बघून येता. मागीर प्रोडक्शनाच्या ಬಗ್ಗೆ पुरा ते त्यांची जबाबदारी दिल्ली पुरा त्यांचे मेकअप करीत असतात. मागीर मी जावन फ्री असता तें फायनल करून सो ओके. आता हा एक उद्यम आरंभ करू म्हणता आलं खंय तरी एक तरबेती तुम्ही घेतला असावा? तरबेती नाही, आम्ही स्टार्ट जायत मी त्या दिसांत मी किती रांदपास जायत होतो. तसं म्हणून मातशें एक करवत तुमी धैर्य होतो. तसं स्टार्टिंग थोडे आता करीत गेलो. मी की आमचे ಕೆಲವಪಡಿ समस्या येत असताना आमचे गुरुळाकी बरं विचारून येत होतो मी. ಕೆಲವಪಡಿ ಸಮಸ್ಯೆ असता ಕೆಲವಪಡಿ हालದಲ್ಲೇ असता नाही क्रमेण मागीर ते सेट होयत गेले. ओके. तुमचे आता ह्या उद्यम एकडे होयत असा म्हणून जाल्यार तुमचे ह्या उद्यम नाही तर इंडस्ट्री म्हणून सांगतो बघूय वीक्षक लोक येतात. हां येतात लोक. ಕೆಲವು आमचे कस्टमर्स ಕೆಲವು ಚಳಿತೋನ್ येतात, घरा परचेस करावून येताना ಹಿಂದೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಟೈಮ್ येतात त्यांचे फॅमिलीज फ्रेंड्स बरोबर घेऊन यायचे म्हणून असता. नेक्स्ट ಕೆಲವು आता विवेकानंद BMN कॉलेज पुತ್ತೂರು मागीर सुल्या KVG सुनू त्यांचे प्रोजेक्ट वर्कर्स सांगून आमच्या लागी विचारून घेऊन येतात. विचारून आमच्या ಬಗ್ಗೆ ते प्रोडक्शन ಬಗ್ಗೆ आमचे पॅकिंग ಬಗ್ಗೆ माहिती घेऊन त्यांचे प्रोजेक्ट वर्कर्स आमच्या माहिती घेऊन सेट करून जातात. हां हां. आता तुम्ही 8 वर्ष ह्या उद्यमे आरंभ करून दान असा वाढवलं असावं तुम्ही व्यवहारांत. तुम्ही कोणाच तरी तरबेती दिली असावा ह्या विचारात? तरबेती आमच्या लंचे उदाहरणार्थ बेंगळूರು तोणी केरळ स्टेट कासरगोಡು कुंबळे त्या साईड पुरा दायत होतं स्पष्ट असं तो दायत असता. तसे कासरगोಡು डिस्ट्रिक्ट ಹೊಸಂಗಡಿ सांगून एक फॅमिलीचे फोन केला ते असं स्पष्टच पाक कसं करायचे काय ते म्हणून विचारले ना मग कळलं नाही विषयी. आम्ही कोणा कस्टमर वगैरे सांगून सोडलं. सांगितलं काही तोंड नाही आमचं कोणा सावधान सांगू आता मी. तिने आमची सांगितली परत तिने ऐकून घेऊन तिने स्टार्ट केलं. स्टार्ट करताना सांगितलं आमच्याला तसं आम्ही स्टार्ट करीत असता. आमच्या तर नायक सोम प्रोडक्ट असता त्यांचे न्यू बरणी म्हणून नाव तो म्हणून स्टार्ट केलं असतं. मी चिकूट झालं सांगितले त्याचं आवडायला बघताना आवडायला सलाह देवा तुमचा म्हणून मी त्याचं सपोर्ट केलं. तिने होतं एक व्यापार करीत असं. सो तुमचे सल्ला घेऊन ती एक आरंभ केली तर तिने बहुशः त्या 15 जणांचं एक उद्योगात अवकाश होते नाही देऊन खंडित. आता तुमच्या ह्या उद्यम आरंभ दक्ल्या होत्या त्याच्यावर आता चूर एक्सटेंड झाले ह्या आणिको एक थोडल्या मट्टार तुम्ही विस्तृत करू म्हणून जाल्यार खैला पुरा आलोचना असा खैला पुरा प्रोजेक्ट असा? तर आमचे मार्केट म्हणल्यार मार्केट मस्त आमचं डिमांड असता. हिंग उडपी कुंदापुर बेंगळूर सून ಕೆಲವು आमचे मंगळूर स्टोर ते ಕೆಲವು शॉप असतात पुरा फोन करून विचारित असतात. आम्हाला सप्लाय करावं जाल्यार आमचे प्रोडक्शन आमी चिके चड करावं होता. आमचे प्रोडक्शन आमचे व्यवस्था समान आहे करा म्हटल्यार आम्ही पोरण्या घरांत नवे घर बांधल्या पण स्टार्ट केल्लें. बिल्डिंगचे चिके भाव असता ಶೇಖರಣೆ ಕರೋಣ ಒಂದೇ ಅಥವಾ ಮೆಷಿನರಿ ಗಾಲ್ವೆ ಒಂದೇ त्या एक बिल्डिंगाची एक व्यवस्था वयची मागीर मेशनरी डायरेक्ट मॅन्युअल अंत आमी आतां डिमांड केल्ले केव्हाच देव वयत नाही सा. तस तर आमी मेशनरी घालून ऑटो पॅकिंग मेशनरी पुरा घेवन ऑटो पॅकिंग केल्यार आमचे टायम सेव होता. मागीर चड पॅक स्टॉक करून तो घेवन आमचं मार्केट करे सुलभ होता. मग आमचे प्रोडक्शन उणें जाल्यार आमचं मार्केटिंग करे कष्ट होता. ते सीजनात पुरा सप्लाय द्यावा बंग होतो. किती ಬೇಡಿಕೆ होता तितक्यांत आमी सप्लाय करवते येते आम्ही ಶೇಖರಣೆ ಸ್ಟಾಕ್ करून सीजनात बारीक कष्ट होतो. फंक्शन्स ॲक्च्युअली आमचं लोकांचं सीझन टायमार ब्रह्मकलश जात्रा मागीर ಕೆಲವು ಈ ಟೂರ್ನಮೆಂಟ್ಸ್ त्या सेस पण आमचं डिमांड येता. सडन एक 100 kg ऑर्डर करतो तर आमच्याला स्टॉक नाही जाल्यार कष्ट होता. त्या बल्क तरी आमचं सप्लाय करवत या अंगडीचेच पुरा सप्लाय करे
काल के जी आमचं 10 रुपयाचे पॅकेट असून धरलं 5 kg सर आमचे आयटम्स असतात 10 kg काल के जी अर्धा के जी मोर के जी 5 kg सर आमच्या व्हरायटीज जार्स असतात पॅकिंग. तुम्हाला आता ऑर्डर द्यावे म्हणता किती समय अंतिम तुम्हाला ऑर्डर द्यावे होता आत्ता आमच्या लागी सध्याचे पण तसं एक हां 100 kg सर आमच्या लागी स्टॉक असतं डैली प्रोडक्शन होत असता 12 2 दिवस प्रोडक्शन होता 2 दिवस पॅकिंग होता. आता तुमच्या लगे एक मार्केटिंग ते एक अंदाज असा त्या बेजावर तुम्ही प्रोडक्शन आमच्या एक आम्ही सीझन आता 8 वर्ष झाले मिळतं काही गेले सीझनात ते सेल होईत अंदाज असता तसं रेडी असतं आमच्या लागी आयटम्स रेडी असता वार आम्ही आता एक वार प्रोडक्शन झालं नेक्स्ट वीक अंत पॅकिंग सेट होऊन असता ते पॅकिंग सेट होता 3 वारांत ते सेल्स असतात त्या टाईप सेटिंग केलेलं असतं. आता तुम्ही एक सरकारी सेवेर असाव अन्यकडसून तुम्ही एक उद्यम बघून घेत असाव ह्या नಡುವೆ तुमचे सामाजिक होणं आर्थिक होणं खेळण्या सहाय्य आणि ते सेवा कार्यक्रम करीत असाव सेवा म्हणजे आम्ही हे ಕೊರೋನಾ ಟೈಮರ್ थोडे सामाजिक आमचं ಕೆಲವು ಕಿಟ್ ವಿತರಣೆ ಪರ ಸ್ಟಾರ್ಟ್ केलंते त्या टायमार पंचायत वतीनसून आमचं किट वितरण्यास लंच सप्लाय करावे आमच्यानं त्या रीती त्या टायमार आम्ही एक अर्ध kg ಬಾಟಲ್ಸ್ एक 100 ಬಾಟಲ್ಸ್ आम्ही ಫ್ರೀ होऊन दिल्यांते ನಮಗೆ ಕೆಲವು ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆ ರಾಜಕೀಯ ಬೇರೆ इंगड राजकीय पक्षाच्या वतीनसून पुरा आमचं लंच सप्लाय करा त्या टायमार कोणी नाही ते पूर्ण लॉकडाऊन झाल्यानिमित्त लोकल काही सप्लाय नाही ते आमच्या लागी डिमांड केलं तसं आम्ही उन्हा रियायती दरांत आम्ही लंच पण एक 100 kg अर्ध kg ಬಾಟಲ್ಸ್ उन्हा आपल्याला एक 2000 ಬಾಟ್ಲ್ आम्ही सप्लाय केलं पुतूर तालुका सुमार काम करीत असाव होय होय. आता तुम्ही हा एक उद्यम आहे तुम्हाला आत्मतृप्ती गावण्यास आहे काय म्हणता आता आम्ही स्टार्टिंग केले आम्ही एक इतके ಒಳ್ಳೆ उद्यम होईतो आम्ही गिरसलं नाही ते एक लोकल दखल्या मट्टाला स्टार्ट केलं होम प्रोडक्ट्स आमचं कॅटरिंगचे असं एक लोकल 4 अंगडीस मान देत असलो आमच्या टेस्ट बघून मी आमच्या एक व्यवहार मार्केटिंग बघायला एक बोलायचे होते आता सप्लाय द्यायचे होते त्या रीतीन एक ಒಡನಾಟಂತ फ्रेंडली होऊन आमचे वहिवाट चिक तोरलं जाणं क्रमेण फोन करून विचार सुरू केल्यानं आमचे साईड असे आमच्या लाईन असे आमचं म्हणून पुरा ಕೆಲವು दूर पुरा पुತ್ತूर गावास येताना इतकीसून नेऊन गेलं आयटम प्रोडक्ट आयटम लायक सांगून आमचं डिमांड करायला सुरू केलं नंतर लंच लाईन करा सांगून असं आम्ही पुरा मार्केटची तोरले केले. सो तुम्ही आलोचने केल्या तसल्या गुरी त्या तुम्ही पावलं असाव गुरी ते एक फॅक्टरी झालं ते दिसतं समजले आमच्या प्रोडक्ट आत्ता देखील बेंगळूरसून दूरसून हुबळी मैसूरू दूरसून फोन करतात आमचं एक जोड दाडून द्या आमच्या दोन्ही काही आमचं म्हणजे आयटम गावता आमच्या पुरा क्वेश्चन गाडीतच असतात तर आम्ही केव्हाच पण आम्ही प्रोफेशनल कोरियर्स होऊन द्या अथवा सुगाव पार्सल अथवा मंजुनाथ रोड लाईन असेल तो पुरा आम्ही बल्क त्याला तेच दाडतो ನಾನು ಪ್ರೊಫೆಷನಲ್ ಕೊರಿಯರ್ असतो ಒಣೆ ಆಮೇಲೆ 1 kg ದಲ್ಲರೂ आम्ही दाडून दिलेलं असं कस्टमर असं सर्व्हिस दिलं असं असं म्हणून आम्ही त्यांच्या मुखांतर आमच्या मार्केट चिके हे झालं मस्त प्रयत्न तुमचे मग ह्या एका थोरल्या साधन आहेत तुमचे आता तुमच्या सरकारी सेवे हेंतो तुम्हाला तिंदा बेस्ट कंडक्टर अवॉर्ड म्हणून गावण्याचा एक बेस्ट कंडक्टर अवॉर्ड गावे म्हणता खैना पुरा अंश मानदंड होणं ते घेतात मुख्य म्हणून आमचे सर्व्हिस कस्टमर लागे बिहेवियर आम्ही कसा असता चुकटी जर आम्ही कस्टमर कंप्लेंट येऊ नका पॅसेंजर कंप्लेंट येऊ नका मग अटेंडन्स बघतात मी आमचे सेल्स बघतात एक मेन पॅसेंजर कंप्लेंट येऊ नका आमचे समा किती वर्षाचा अनुभव तुम्हाला असं आता 2009 अपॉइंटमेंट 13 वर्ष सर्व्हिस झालं सर्व्हिस ओके आता तुमचे हा एक उद्यम आहे तुमच्या घरते ते कसा सहकार घरच्या म्हटलं आता आप्पा अम्मा तिकडं त्यांच्या फ्री टायमर त्याचं एक टाइमपास होता असं लेबल घालतात अथवा सेल घालायचे ते तकडे काम करतात मग नेकरा बायलंतू मेन पुरा व्यवहार प्रोडक्शन परत येईन ते प्रोडक्शन स्टार्टिंग आमची ईद करीत असल्यानिमित्त असं चिके कष्ट होत होतं आता चिके कामाचे परा असल्यानिमित्त चिके सुलभ होतं प्रोडक्शन आता बॅकिंग परा टाइम टू टाइम होता स्टार्टिंग पण आम्ही 10-12 घंटे सर्व आम्ही करीत असलो असं कोरोना आधी कोणी नाही ते कामाचे बरोबर कोणी नाही आम्ही करीत असतो त्या टायमाला मस्त टाइम असं आम्ही त्यांचं इन्व्हॉल्व होत होतो एक दिवस वाराची रजा असल्यावर
आम्ही पॅकिंग प्रोडक्शन त्यांचं तो टाईम नाही करतो. ओके. आता तुम्ही एक सरकारी सेवेंत असून एक उद्यम आरंभ करूया ते आलोचना केलं. आमचे समुदाय असते युवकांचं ह्या ಬಗ್ಗೆ काय ते एक संदेश देऊ इच्छा पावतो. समुदायाचे म्हटल्यार आता आमचे युवा जनांगांत कष्ट येऊन काम करे बारी जन फाटी सरत आसा. म्हटल्यार सुलभ आता सॉफ्टवेअर हार्डवेअर ह्या येऊन मोबाईल गजाली आसात. आरामार बसून फॅनाचेडी काम करचे पडटा. कष्ट पावून आता कृषीचे जाल्यार कष्ट रिती काम करचे बारी फाटी सरतात युवजनांना. जाल्यार आमी आतां एक गव्हर्मेंट सरकारी उद्योग जाल्यार आमचे एक लिमिटेड एक सॅलरी आसता म्हयन्यास. आमी स्व उद्योग केल्यार असं चड इन्कम काडवा म्हणून म्हजे अभिप्राय. तशें आमी स्टार्टिंगांत एक तसं एक आमचे वीरेंद्र हेगडेनी एक सांगितलें एक वाक्य होते ते म्हटल्यार आमी एज्युकेशन घेवन बाकीच्यांच्या लॅक बरोवचे बदलास स्व उद्योग करून आमच्या लॅक आमी बरोवचे कोडू एक माले भयंकर एक मनास एक विचार जालें. त्यात एक तूं आमी एक उद्योग करया शिकले एक विद्ये आमी एक प्रयोजन येऊन नये सांगून तशें एक ट्राय केलें आमी. समा आता तुमचे ह्या उद्देव विचार हो केलो. आता फोटोज आता आमी बघया स्क्रिनांत. हा एक फोटो खंय ते आमचे प्रोडक्शन मेन प्रोडक्शन ते ग्राइंड करून ते शेखरण करचे गोडम. सो असले ग्राइंडर तुमच्या सुमार आसात. एक 3-4 आसात. हां हां समा. नेक्स्ट ते मिक्सिंग करचें अथवा ते ग्राइंडर काडून जाले पर्यंत ते पॅकिंग असं शिफ्ट करून द्यायचे थंयसून करून येत आसा. समा हे म्हणजे पाम ते देखले पॅकेट्स बरे असतात त्यास लेबलिंग बरं फ्री टायमार घालीत असतात घरांत. आमचे बॉटल्स मागीर रॉ मटेरियल्स मिरयांची पुडून सांसवां ते परत स्टॉक गोडाऊन टायप आनी पॅकिंग करून एक तो जागो. आमचे संस्थेंत वर्ष 3 वर्सां आमी आयुध पुजे लक्ष्मी पुजे आमचे टूल्स आयटम्स परतून एक पुजा करचे एक स्टार्ट केलें आसा. तें एक संदर्भ आमी एक लास्ट टायम गणेश चतुर्थी दीस आमी एक लेन्स नवे वाहन परचेस केल्ले टायम. हे आमचे सेल्समॅन आनी डिलिव्हरी बॉय लायनर स्पायसर हे मंगळूरू विभाग मट्टान प्रशस्ती पत्र आनी 500 नगदु. हां. सो बेस्ट कंडक्टर अवॉर्ड गावलो तुमास मंगळूर विभाग. हां. नेक्स्ट ह्या वर्स गावले ಸೇಮ್. सम नेक्स्ट 2017-18 ಸಾಲಿಂದ ಬೆಸ್ಟ್ ಕಂಡಕ್ಟರ್ ಅವಾರ್ಡ್ ಸೆಂಟ್ರಲ್ ಆಫೀಸ್ ಬೆಂಗಳೂರನ್ನು दिले. आमचे फॅमिली अप्पा अम्मा तुमगे पत्नी दोघं लेकरां. तुमचे फोटोज बघून हवास ಖುಷಿ दाली. तुम्ही स्टुडिओस येऊन तुमचे उद्यमते ಬಗ್ಗೆ आरंभ कसं केलं आणि तुम्हा सांगितल्या सवालो आणि ह्या कसं परिहार केलं ह्या पुरा विचार आमचे विषयका असं तुम्ही दिलं. तुमचे व्यवहार थोडल्या मट्टार वाढवून घेऊन दे तसंत तुमचे सरकारी सेवेंत तुम्हाला अनेक चड संख्येर प्रशस्ती गावून दे आणि तुमचे नाव जनमನ್ನಣೆ होऊन दे म्हणून सांगित तुम्हाला धन्यवाद आणि देव बरं करून दे म्हणून सांगतो असा. मी उसत आमचे एक आम्ही एक हल्लींत दक्कले मठार सुरू केलं उद्यम इतके थोडल्या वयता गेसलें ते एक आतां हे एक विश्व कोंकणी केंद्राचे वतीनसून एक यूट्यूब चॅनलांत आमचे एक प्रसार करून आमचे एक सपोर्ट दिलो. तुमसून आमचे नायक सो प्रोडक्ट्स वतीनसून धन्यवाद देत. देव बरं करून दे म्हणून सांगित आमचे ह्या कार्यक्रम वीक्षण केल्ले सगळे सो धन्यवाद आणि देव बरं करून दे म्हणून सांगित सर्वे जना सुखिनो भवंतु.